हाय फ्रेंड्स, पलाक्षाज रेसिपी मराठीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे। आज आपण हेल्दी टी टाइम केक पाहणार आहोत। चला तर मग वेळ न घेता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात। या ठिकाणी आपण एक बाउल घेतलेला आहे, त्याचबरोबर बनाना घेतलेला आहे, केळी घेतलेली आहे, ही पिकलेली घ्यायची आहे जेणेकरून ही मॅश व्यवस्थित होते। तुम्ही 2 केळी देखील या ठिकाणी घेऊ शकता। आता ही व्यवस्थित आपल्याला मॅश करून घ्यायची आहे। तर आपण इथे साखर घेतलेली आहे, 85 ग्रॅम साखर घेतलेली आहे, 60 ml इथे आपण तेल घेतलेलं आहे आणि हे आपल्याला बीटरच्या सहाय्याने बीट करून घ्यायचं आहे साधारण 2 मिनिट। तुम्ही हे हँड मिक्सरच्या सहाय्याने देखील मिक्स करू शकता किंवा तुम्ही पिठी साखरेचा देखील या ठिकाणी वापर करू शकता। या ठिकाणी हे छान मिक्स झालेलं आहे। इथे आपण गव्हाचं पीठ घेतलेले आहे 85 ग्रॅम आणि हे सर्व आपल्याला गाळून घ्यायचं आहे। कोको पावडर 1 टेबलस्पून घेतलेला आहे, 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर, हाफ टीस्पून सोडा, 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि चिमूटभर मीठ आणि हे सर्व मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचं आहे। यामुळे आपला केक हा स्पॉन्जी होतो आणि हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे। हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत आणि आपलं हे मिश्रण फार घट्ट आहे तर आपण आता इथे दूध वापरणार आहोत। इथे दूध मी 75 ते 80 ml घेतलेलं आहे। कोमट दूध वापरलेलं आहे, खूप गार नाही आणि खूप गरमही नाही। आणि हे आता पुन्हा आपण हे बीट करून घेऊया। तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला याची कन्सिस्टन्सी हवी आहे। खूप पातळ नाही आणि खूप घट्टही नाही। आपण जेवढं दूध घेतलेलं आहे तेवढं सर्व या ठिकाणी वापरलेलं आहे। आता आपण या ठिकाणी 2 ड्रॉप व्हॅनिला इसेन्स घालून घ्यायचे आहेत आणि थोडंसं पुन्हा एकदा बीट करून घेणार आहोत। आता या ठिकाणी आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे। आपण याच्यामध्ये चॉको चिप्स घालून घेऊया। चॉको चिप्स मुळे अजून हा टेस्टी केक होतो। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता। आता आपण सर्व दूध या ठिकाणी वापरलेलं आहे। इथे आपण टीन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये बटर पेपर घालून घेतलेला आहे आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे। आता हे सर्व बॅटर आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत। आणि याच्यावरती आपल्याला चॉको चिप्स घालून घ्यायचे आहे जेणेकरून हा केक अजून छान दिसेल आणि खायलाही टेस्टी लागेल। आता हे आपण 180 डिग्रीला 20 मिनिट बेक करून घेणार आहोत। तुम्ही हे कढईमध्ये किंवा कुकरमध्ये देखील बेक करू शकता। या ठिकाणी आपण सेट करूया। या ठिकाणी बेक आणि या ठिकाणी आपण 20 मिनिटांसाठी बेक करणार आहोत आणि जर 20 मिनिटात झाला नाही तर 5 मिनिटं अजून बेक करायचं आहे। तर 20 मिनिटांनंतर आपला हा केक छान बेक झालेला आहे। आता आपण याच्या कडा मोकळ्या करून घेऊया। आणि तुम्ही पाहू शकता अतिशय छान आपला हा केक तयार झालेला आहे। या ठिकाणी मी साखरचा वापर केला, त्या ठिकाणी तुम्ही गुळाचा देखील वापर करू शकता। आता तुम्ही पाहू शकता अतिशय छान जाळी आलेली आहे, स्पॉन्जी झालेला आहे केक, खूप गरम आहे। आता या ठिकाणी मी चॉकलेट गनाश केलेला आहे किंवा तुम्ही चॉकलेट सिरप देखील याच्यावर डेकोरेशनसाठी घालू शकता। अशा पद्धतीने जस्ट डेकोरेशन म्हणून हे घालून घेत आहे। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।